तर नमस्कार मित्रांनो. तर माझं नाव वैभव आणि मी परत एकदा तुमच्यासाठी आज घेऊन आलोय, की आज आपण पाहणार आहोत, की Android लाईफ सायकल कसं अ, चालतं एका Android ॲप्लिकेशनमध्ये. तर तुम्ही विचार करत असाल, की ॲक्टिव्हिटी काय आहे नक्की आता? तर ॲक्टिव्हिटी एक आपण म्हणू शकतो, की एक Android ॲप्लिकेशनचं कलेक्शन आहे, जे डिफरंट स्क्रीन परफॉर्म करतं. तर आपण वन बाय वन आपण पाहणार आहोत आणि त्याचे काही एक्झाम्पल्स पण आपण पाहणार आहोत युजिंग Android Studio. तर मी हे ऑलरेडी एक ब्लॉक करून ठेवलेलं आहे. म्हणजे त्यात सगळं दिलेलं आहे. पण मी तुम्हाला ह्याच्यामधलं थोडं ब्रीफमध्ये सांगणार आहोत, की कसं ते यूज करणार आहोत. तर आपण वर्ड बाय वर्ड जाऊ. मी तुम्हाला एक्सप्लेन पण करेल सगळ्या गोष्टी आणि तुम्हाला अंडरस्टूड पण होईल. तर मी टायटलच दिलेलं आहे, की मास्टरिंग Android ॲक्टिव्हिटी लाईफसायकल अ कॉम्प्रेसिव्ह गाईड. म्हणजे ह्याच्यात सगळं मी सांगणार आहे, की Android लाईफसायकल कसं आहे. तर स्टार्टिंगपासून आपण स्टार्ट करू. वेलकम टू द वर्ल्ड ऑफ Android ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट. थिंक ऑफ Android ॲप ॲज अ कलेक्शन ऑफ डिफरंट स्क्रीन ऑर ॲक्टिव्हिटी. तर मी तुम्हाला आधीच सांगितलं, की Android ॲप्लिकेशन एक कलेक्शन ऑफ डिफरंट स्क्रीन्स अँड ॲक्टिव्हिटीज आहे. The next, understanding how this activity works in crucial to create a user-friendly app. तर कसं आपण Android ॲक्टिव्हिटीज Androidमधले ॲक्टिव्हिटीज कसे वर्क करतायत, कसं युजर फ्रेंडली ॲप बनवता येतं, ते सगळं आपण पाहणार आहोत. These activity go through various stages, collectively known as Android Activity Lifecycle. तर हे सगळे ॲक्टिव्हिटीज भरपूर स्टेजेसवर पास करतं. त्याला आपण Android Activity Lifecycle बघतो. तर आपण ह्याचे थोडे सिंपल टर्म्स पण पाहणार आहोत आणि याचे कोड पण पाहणार आहोत. तर आपण एक डायग्राममध्ये एक फ्लो समजून घेऊ, की कसं Android लाईफ सायकल चालतं. तर ह्याचे आता तुम्ही कधी फ्लो चार्ट बनवला असेल, तर ह्याचे स्टार्टिंग आणि एंड पॉइंट असतात. ते तुम्हाला माहितीच आहे. मग ॲक्टिव्हिटीचे पण स्टार्टिंग आणि एंड पॉइंट असतात. म्हणजे ॲक्टिव्हिटी लॉन्च आणि ॲक्टिव्हिटी शटडाउन आणि मिडलमध्ये एक असतं ॲक्टिव्हिटी रन टाईम. म्हणजे एक रनिंग प्रोसेसमध्ये असतं आणि एक जेव्हा ॲप किल होतं. हे सगळे म्हणजे जे ग्रीन ग्रीन कलरने इंडिकेट केलेत ते मेन फीचर ह्याचे. तर त्याच्यानंतर अंडर त्याच्यात भरपूर मेथड्स आहेत. तर ह्याचे टोटल 6 टू 6 टू 7 मेथड्स आहेत त्याचे. तर आपण पाहू. पहिलं ॲक्टिव्हिटी लॉन्च केल्यानंतर ऑन क्रिएट मेथड कॉल होती. त्याच्यानंतर ऑन स्टार्ट होती आणि इन केस जेव्हा ऑन स्टार्ट केलंय, तर ऑन स्टॉप असणारच. ऑन स्टॉप असल्यावर तर मग ऑन स्टॉप झाल्यानंतर आपण त्याला रिस्टार्ट पण करणार आहे. मग त्याला मेथड पण आहे ऑन रिस्टार्टसाठी. मग ते ऑन स्टार्ट होतं. ऑन रिझ्यूम आहे तर मग ऑन पॉज पण असणार आहे. ऑन पॉज झाल्यानंतर आपण परत रिझ्यूमवर जाऊ शकतो आणि Android रनटाईम आहे. जर इन केस ऑन पॉज आणि ऑन स्टॉप जर ॲप म्हणजे तुम्ही परमनंटली क्लोज केला, म्हणजे ते बॅकग्राऊंडमध्ये नाही ठेवलं, तर मग ते ॲप प्रोसेस किल होते. तर हा सगळा फ्लो चार्ट होता. आता आपण थोडा अजून डिस्क्रिप्टिव्ह टाइपमध्ये जाऊ. तर ॲक्टिव्हिटी स्टेजेसचे 4 प्रकार आहेत. रनिंग, पॉज, हिडन आणि गॉन. रनिंग मीन्स म्हणजे ॲक्टिव्ह स्टेज. आता समजा तुम्ही एका रूममध्ये आहे आणि त्याचे ॲपचे भरपूर स्क्रीन तुम्ही यूज करताय. मग त्यावेळेस तुम्ही काय आता जेव्हा ॲप्लिकेशन रनिंग स्टेटमध्ये असतं, तर तुम्ही टास्क काय ते परफॉर्म करणार ना, की स्प्लॅश स्क्रीन ओपन करायची, लॉग इन करायचं, त्याच्यानंतर डॅशबोर्डमध्ये चेक करायचं. जसं एक्झाम्पल घेतलं तर WhatsApp. WhatsApp जेव्हा तुम्ही ओपन करता, तेव्हा ते रनिंग स्टेटमध्ये असतं. आता पॉज कधी होतं? इन केस तुम्ही WhatsApp मिनिमाइज केला, त्या टायमिंगला ते WhatsApp पॉज स्टेजमध्ये जाईल, नाहीतर अलाईव्ह स्टेटमध्ये जाईल. इथे दिलंय, नाऊ पिक्चर इस लिव्हिंग दॅट रूम, बट स्टिल हिअरिंग व्हॉट्स गोइंग ऑन इनसाइड. तर बॅकग्राऊंडमध्ये ते चालू राहणार. अँड द रूम इस देअर, बट इट इस नॉट इन फ्रंट ऑफ यू. म्हणजे तुम्ही WhatsApp मिनिमाइज करताय, पण ते शो नाही होत आहे. तो पॉजचा मेथडचा प्रकार आहे. त्याच्यानंतर स्टॉप म्हणजे हिडनच केलेलं आहे. म्हणजे आता समज तुम्ही WhatsApp मिनिमाइज नाही, मी डायरेक्ट क्लोज केलं, बॅकग्राऊंडमध्ये पण नाही ठेवलेलं. मग तेव्हा आपण हे बोलू शकतो. म्हणजे स्टॉप आणि डिस्ट्रॉय दोन्ही सेमच आहे. समटाईम्स एक्झिट अ रूम कंप्लीटली अँड इट इस नो लॉंगर व्हिजिबल. म्हणजे तो WhatsAppचं जे बॅकग्राऊंडमध्ये आहे, ते काहीच व्हिजिबल नाही होणार. रिमेन व्हॉट इन इनसाइड आणि डिस्ट्रॉय म्हणजे म्हणजे आपण रूम डिस्ट्रॉय करता एंटायरली. म्हणजे तुम्ही क्लोज करू शकता, नाहीतर अनइन्स्टॉल केलं तर डायरेक्ट डिस्ट्रॉयच होतं. आणि जेव्हा तुम्ही डिस्ट्रॉय करताय, तुम्हाला विचार आला असेल, की तुम्ही डिस्ट्रॉय केल्यानंतर आता परत कसं काय ते चालू होणार? मग तुम्ही परत रिक्रिएट करू शकता. त्याचा काही इश्यू नाहीये. तर हे झालं सगळं स्टेजेस ह्याला ॲक्टिव्हिटी स्टेजेस म्हणतो आपण. रनिंग कुठले होते? रनिंग, पॉज, हिडन एंड गो. ओके.
तर नेक्स्टमध्ये गो थ्रू करू आपण. ॲक्शन्स काय-काय आहेत? आता ॲक्शन म्हणजे तेच ऑन क्रिएट, ऑन स्टार्ट, ऑन स्टॉप, अजून कुठलं होतं ऑन पॉज, ऑन रिस्टार्ट. तर असे होते. तर त्याच्यानंतर तर आपण एक-एक आता पाहू, की कसं हे वर्क करणार आहे. कोड पण पाहू आपण. कोड लास्टमध्ये बघू. लाईफ सायकल. फॉर ईच स्टेजेस Android provides action like a scene in a play. लेट्स एक्सप्लोर दिस ॲक्शन विथ अ कोड एक्झाम्पल. तर आपण पाहू हे सगळं. थोडं आपण डिस्क्रिप्टिव्ह टाइप बघू आता. थिंक ऑफ ऑन क्रिएट, सेटिंग अप अ रूम बिफोर युजिंग इट. हिअर यू कॅन प्रिपेअर एव्हरीथिंग यू नीड. म्हणजे जेव्हा तुम्ही ऑन क्रिएट कॉल करताय, त्यावेळेस तुम्ही सगळे टास्क परफॉर्म करू शकता. कारण की ते रनिंग स्टेटमध्ये आहे. म्हणून आपण ऑन क्रिएट मेन मेथड आपण म्हणू शकतो ॲप्लिकेशनमधले. त्याच्यानंतर ऑन स्टार्ट. समजा इन केस आता जर एक ॲप्लिकेशन आहे पर्टिक्युलर, ऑन स्टार्टमध्ये मला फक्त एक ॲनिमेशन शो करायचं आहे. तर मग मी फक्त थोडंसं ॲनिमेशन टाइप आपण शो करू शकतो. तिथे दिलंय, "व्हेन यू एंटर अ रूम, द लाईट्स रिसोर्स टर्न ऑन अँड इट्स गेटिंग रेडी फॉर यू." ऑन क्रिएट मेथडमध्ये वेगळं पार्ट आलं, पण ऑन स्टार्टमध्ये काय जेव्हा तुम्हाला युजर एंटर करतोय ॲप्लिकेशनमध्ये, तेव्हा तुम्हाला एक ॲनिमेशन शो करायचंय, नाहीतर एक लाइटिंग फीचर द्यायचंय, तर तुम्ही ऑन स्टार्ट यूज करू शकता. ऑन रिस्टार्ट म्हणजे तेच परत रूममध्ये बॅक येणं. म्हणजे समजा आता मी WhatsApp मिनिमाइज केलाय, मला परत यायचंय, मग मी ऑन रिस्टार्ट करणार. ऑन रिझ्यूम, ॲक्टिव्ह अँड इन द रूम म्हणजे फक्त मिनिमाइज करायचं त्याला. ॲक्टिव्हली मिनिमाइज. ऑन पॉज पण सेम आहे. टेकिंग अ ब्रेक फ्रॉम अ रूम म्हणजे थोड्या वेळेस आता समजा मिनिमाइज केलं, Facebook ओपन करायचंय मला. मग ते बॅकग्राऊंडमध्ये रन होईल. तेव्हा आपण ऑन पॉज होतो. आणि ऑन स्टॉप. आता समजा युजर क्लोज करतो ॲप्लिकेशन, तेव्हा ऑटोमॅटिक एक ॲनिमेशन शो होणार, की तुम्हाला क्लोज करायचंय का नाही. ते एक डायलॉग शो करू शकता. मग ते यूज होतं. आणि डिस्ट्रॉय म्हणजे ते फायनल स्टेट. जेव्हा तुम्हाला पर्टिक्युलर फाईल नाहीतर हे डिलीट करायचं असेल लास्टमध्ये, तेव्हा ते यूज करू शकता. तर आपण आता Android स्टुडिओमध्ये जाऊ आणि चेक करू, की हे कोड कसा रन होईल. तर मी मागच एक क्रिएट केलता तुमच्या समोरच काल. तर आपण इथं पाहू आता. आता हे ऑन क्रिएट मेथड आहे. तर मी काय करेल, ह्याच्यासाठी एक लॉग वापरेल, की मला डिस्प्ले करायला केव्हा तो आपल्याला काय म्हणू शकतो, ऑन स्टेट मेथडमध्ये की कुठल्या मेथडमध्ये ते कळेल. तर मी इथं टाकतो Android लाईफ सायकल आणि ऑन क्रिएट मेथड इज कॉल्ड. सॉरी. ओके. तर ऑन स्टार्ट झालं. आता ऑन क्रिएट झालं सॉरी. आता ऑन स्टार्ट करायचंय. ऑन स्टार्टमध्ये पण सेम तसंच. मी हेच कॉपी पेस्ट करतो म्हणजे मला जरा टाईम सेव्ह होईल इथं. आता इथं फक्त मला ऑन स्टार्ट करायचंय. त्याच्यानंतर लॉग डी कॉपी करतो. ऑन स्टॉप. त्याच्यानंतर ऑन रिस्टार्ट. आणि मी हे सगळं कोटलीनमध्ये करतोय. त्याच्यामुळे मी सेमिकोलॉन नाही यूज करत आहे. तुम्ही विचारात पडले असेल, की हे सेमिकोलॉन का नाही लावत आहे. तर हे कोटलीनमध्ये आपण यूज करतोय. ऑन पॉज. ऑन पॉजमध्ये ऑन पॉज ओके. तर अजून कसलं राहिलं? ऑन क्रिएट, ऑन स्टार्ट, ऑन स्टॉप, ऑन रिस्टार्ट, ऑन पॉज आणि ऑन डिस्ट्रॉय. सारखं टाईप करते सॉरी. ओके. तर मी आता काय करतो, मी डिव्हाइस मला कनेक्ट करतो, तुम्हाला शो करतो. ओके. तर मी आता कनेक्ट केलंय माझं डिव्हाइस.
थोडं वेट करा, मला डिबगिंग ऑन करायचंय. तर ओके. तर माझा डिव्हाइस कनेक्ट झालाय. तर आपण काय करू आता, इथं क्रोम मध्ये जाऊन ब्रॉडकास्ट ऑन करतो मी 192. तर मला स्क्रीन शेअर करायसाठी मी स्क्रीन कास्ट म्हणून एक ऍप्लिकेशन आहे, ते यूज करतो सध्या. त्याच्यासाठी आपण इथं हे टाकतोय. इश्यू देतोय. ऍक्च्युली थोडा प्रॉब्लेम येतोय कनेक्ट करण्यासाठी. तर तुम्ही इथं इथं लॉग कॅट मध्ये शो करतो. आता तुम्हाला काय करायचं, मी इथं लाईव्ह सायकल यूज केलं लॉग कॅट मध्ये टॅग म्हणून. तर तुम्ही फक्त इथं सिलेक्ट ऑल करून पेस्ट करायचं. आता मी परत अजून एकदा रिजन करतो. कॅट मध्ये येतो. आता ऑन क्रिएट ऑन स्टार्ट मेथड कॉल झालेलं आहे. ओके. पाहतो नाही, वर्कच होत नाही. 1916 1 115 192 वर्क नाही होते, ते लोडच होत नाही. तर आपण हेच पाहू. आता इथं काय काय वर्क झालंय, रिफ्रेश करतो मी अनेकदा. तर लॉकेट मध्ये येतो मी आता. ऑन स्टार्ट आणि ऑन क्रिएट मेथड कॉल झालं असेल. तर ऑन स्टार्ट ऑन क्रिएट मेथड झाल्या, म्हणजे ते ऍप्लिकेशन ओपन झालंय. तर आता मी मिनिमाइज करतो, कुठलं मेथड हे होतं बघू आपण. तर आता ऑन पॉज मेथड कॉल झालंय आणि ऑन स्टॉप. आता मी परत ऍप्लिकेशन ओपन करतो, त्यावेळेस ऑन रिझ्यूम आता ऑन रिस्टार्टचं ऑप्शन कॉल होईल. तर इथं बघा ऑन रिस्टार्ट आणि ऑन स्टार्ट झालंय. ओके. तर आता मी फक्त क्लोज करून टाकतो बॅकग्राऊंड मधून पण. तर आता काय होईल बघू. आता डायरेक्ट ऑप्शन आले की प्रोसेस एंड झालंय आणि इथं पण स्टॉप आलेलं आहे. ओके. तर हे असा वर्क होता सगळं आपला Android लाईफ सायकलचा, जो एक इम्पॉर्टंट पार्ट आहे Android ॲप्लिकेशनमध्ये. तर आपण एक कन्क्लुजन वाचून घेऊ याचं. मग आपण
स्टॉप करू. अंडरस्टँडिंग द Android activity life cycle is like knowing the script of play. तर हे वर्ड बिलकुल इम्पॉर्टंट आहे. कारण की जोपर्यंत तुम्ही Android लाईफ सायकल जाणून नाही घेणार, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही की Android ॲप्लिकेशन चालतं कसं? कसं यूज करतात ते? Okay, तर it helps the apps run smoothly. Each stage and the action has role, like a scene in a play. As you become familiar with this stage, you can create app that work well and give the user a great experience. This comprehensive guide has covered the basic of Android activity lifecycle in the simple term with a code example to illustrate the each stage. तर मी आता एक क्विक गाईड दिलेलं आहे तुम्हाला की कसं Android लाईफ सायकल यूज होतं Androidमध्ये सॉरी Android ॲप्लिकेशनमध्ये आणि त्याचा कोड पण स्निपेट एक दिलेला आहे. As you continue your journey in the app development, remember that mastering this life cycle is key to crafting successful and user-friendly Android app. In our future post, we deliver the deeper into practical example and real-world use cases, and showing how to leverage the activity lifecycle to build a robust and user-friendly Android application. Stay tuned for more exciting content. तर आता मी हे Android लाईफ सायकलच्या बद्दल तर तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता मी एक 2 दिवसानंतर परत एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईल, की ह्याच्यावर स्प्लॅश स्क्रीन कसं क्रिएट करायचा Android ॲप्लिकेशनमध्ये विथ फ्रंट एंड अँड बॅक एंड. तर स्टे ट्यून त्यासाठी. मी लवकरच घेऊन येईल ते व्हिडिओ कमीतल्या कमी वेळात. तर तोपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि काही डाउट्स असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. नाहीतर Instagramवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर थँक यू. थँक यू ऑल. बाय.